आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रोडक्शन पुणे। अत्यंत गजबजलेल्या असलेल्या मुंबईच्या भेंडी बाजारामध्ये अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे। भेंडी बाजारात एका व्यापाऱ्याने स्वतःवर गोळी घालून जीव संपवलाय। हसमुख असलेल्या या व्यापाऱ्याने अचानक स्वतःला संपवल्याने एकच खळबळ उडाली आहे। विशेष म्हणजे ही घटना घडली तेव्हा त्याच्या कार्यालयामध्ये त्याचे कर्मचारी होते। गोळीचा आवाज ऐकताच सर्व धावतच आत गेले, पण त्यावेळी त्यांचा मालक रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडलेला होता। या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास करतायत। भेंडी बाजारात काल शुक्रवारी रात्री 8:30च्या सुमारास ही घटना घडली। इक्बाल मोहम्मद सिवानी असं या 52 वर्षीय व्यापाऱ्याचं नाव आहे। भेंडी बाजारातील अमीन बिल्डिंगच्या पहिल्या मजल्यावर त्यांचं कार्यालय आहे। त्यांनी कार्यालयातच स्वतःवर गोळी घातली। त्यावेळी कार्यालयातील कर्मचारीही तिथेच होते। गोळीचा आवाज येताच ते आतमध्ये धावत गेले तेव्हा सिवानी हे रक्ताच्या थारोळ्यात पडलेले होते। कर्मचाऱ्यांनी तात्काळ त्यांना रुग्णालयामध्ये दाखल केलं, पण रुग्णालयामध्ये जाईपर्यंत त्यांचा मृत्यू झाला। आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज। या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रोडक्शन पुणे।